लाल मातीतली कुस्ती म्हणजे वर्ध्यातल्या खासदार रामदास तडस यांचे पुत्र पंकज यांच्या तक्रारीवरून दोघांवर खंडणी वसुलीचा गुन्हा दाखल झालाय. पंकज तडस यांच्या कुटुंबियांविरुद्ध खोट्या तक्रारी देण्याची भीती दाखवत खंडणी उकळण्याचा दोघांवर आरोप आहे. मुंबईत एका 65 वर्षाच्या वृद्धाला HDFC बँकेत KYC करायचं सांगून गंडा घालण्यात आलाय. मेसेजवर एक लिंक पाठवून 1,10,000 रक्कम लाटण्यात आली. या प्रकरणात पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली आहे. ही सर्व फसवणूक झारखंड मधून सुरू होती. मुंबईतील माहीम ख्रिश्चन स्मशानभूमीत तोडफोड करणाऱ्याला पोलिसांनी अटक केली आहे. दाऊद इब्राहिम मोहम्मद अन्सारी असं या 22 वर्षाच्या आरोपीचं नाव आहे आणि या प्रकरणात पोलिसांनी 3 पथकं स्थापन करून पुढचा तपास सुरू केला. अमृतनोनी अर्थो प्लस घेतल्यापासून माझे गुडघ्याचं पेनिंग किंवा ही कमरेचे त्रास होता कमी झालेला आहे. धन्यवाद अमृतनोनी अर्थो प्लस. आरोग्याचा भरोसा अमृतनोनी अर्थो प्लस. रायगड पोलीस दलात भरतीसाठी आलेले उमेदवार डोपिंगच्या विळख्यात अडकले. 2 उमेदवार आणि 1 प्रशिक्षकाकडे उत्तेजक द्रव्य असलेल्या वायल्स इंजेक्शन्स आणि सुया सापडल्या. तिघांच्याही रक्ताचे नमुने आणि जप्त केलेली औषधं चाचणीसाठी पाठवण्यात आली आहेत. पुण्यामध्ये सिंहगड किल्ल्याच्या घाट रस्त्यावर कारनं अचानक पेट घेतला. अग्निशमन दलाचे जवान येईपर्यंत ही कार जळून खाक झाली होती. वनविभाग सुरक्षा रक्षकांना घटनास्थळी धाव घेत खबरदारीसाठी घाट रस्ता काही काळ बंद ठेवला. साताऱ्यातल्या खंबाटकी घाटामध्ये एका कंटेनरला भीषण आग लागली. पुणे बंगळुरू महामार्गावर ट्रक आणि कंटेनर अपघातानंतर ही आग लागली, त्यामुळे महामार्गावरील दोन्ही बाजूंची वाहतूक थांबवण्यात आली. मावळ तालुक्यामध्ये तळेगाव आंबी MIDC मधल्या कंपनीत बिबट्या दिसला. त्याला जेरबंद करण्यासाठी रेस्क्यू टीम तैनात करण्यात आली. रात्रीच्या वेळी हा बिबट्या CCTV चित्रित झालाय, त्यामुळे परिसरातल्या नागरिकांनी रात्री एकटं फिरू नये असं आवाहन मावळ वनविभागाने केलंय. गडचिरोली जिल्ह्यातल्या वाघिणीचा शोध अभियानामध्ये वाघाच्या 2 मृत बछड्यांचे अवयव सापडलेत आणि हे बछडे कोणत्या वाघिणीचे आहेत याचा शोध सुरू झालाय. T6 वाघिणीनं 10 बळी घेतल्यानंतर तिच्या शोधमोहिमेत हे समोर आलंय. सिरम इन्स्टिट्यूटचे CEO अदर पुनावाला यांना डॉक्टर पतंगराव कदम स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला. अदर पुनावाल्यांना हा पुरस्कार देणं हे अतिशय आनंदाचं आहे. कोरोना काळात जगाला त्यांनी भारताची ताकद दाखवून दिली अशा शब्दांमध्ये फडणवीसांना अदर पुनावाला आणि सिरम इन्स्टिट्यूटचं कौतुक केलं. पुण्यामधल्या कार्यक्रमात शरद पवारांनी सायरस पुनावाला यांच्यासोबतची कॉलेजमधली एक आठवण सांगितली. आपण आणि सायरस पुनावाला कॉलेजमध्ये एकाच वर्गात होतो, मात्र कॉलेजमधून बाहेर पडेपर्यंत आम्हा दोघांना कधीच 36 ते 40 पुढे मार्क मिळाले नाहीत असा किस्सा शरद पवारांनी सांगितला. त्यांचा कुटुंबीयांचा माझा घनिष्ठ संबंध आदर्श वगैरे. काँग्रेस नेते विश्वजित कदम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत करताना पाया पडले आणि यातून त्यांनी आपल्या संस्कृतीचं दर्शन घडवलं. डॉक्टर पतंगराव कदम यांच्या 79व्या जयंतीनिमित्तानं भारती सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आणि स्टुडंट्स हाऊसिंग कॉम्प्लेक्सच्या उद्घाटन समारंभासाठी फडणवीस आले होते.